कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. हायवेचेर ट्रक ड्रायव्हरांची मारामारी. कारवार अंकोला तालुक्यात 2 ट्रक ड्रायव्हरांमध्ये मारामारी केल्ली घटना घडली. ही घटना अंकोला शहरातल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 घडली. ओव्हरटेकरच्या विशयावयल्यान 2 लॉरी ड्रायव्हरांमध्ये वाद जालो. उपरांत दोन्ही ड्रायव्हरान हायवेचेर लॉरी थांबवून एकमेकांक रक्त येचपर्यंत मारामारी केली. घटनेची खबर मेळताच अंकोला पोलिसांन तात्काळ घटनास्थळाचेर धाव घेतली. पोलिसांन दोन्ही ड्रायव्हरांक ताब्यात घेवन तालुका आस्पत्रेत दाखल केले आणि त्यांचेर उपचार सुरू केले. मारुती नगरात गांजाची बेकायदेशीर विक्री करच्या दोघांक अटक. कारवार तांडेली शहरात मारुती नगर वाठारात आंबेडकर शाळेलागीं सार्वजनिक जाग्यार गांजाची बेकायदेशीर विक्री करच्या 4 आरोपीक दांडेली शहर पोलिसांन अटक केली. या कारवाईत पोलिसांन सुमार 10,000 रुपये किमतीचे 241 ग्राम गांजा जप्त केलो. मेळिल्ल्या खात्रीशीर माहितीनुसार दांडेली शहर पोलिसांन आंबेडकर शाळेलागीं सार्वजनिक जाग्यार छापो घातलो. या वेळार कसलोय वैध पास किंवा परवाना नासतना गांजाची विक्री करत आशिल्ल्याचे दिसून आयले. पोलिसांन घटनास्थळावयल्यान 241 ग्राम गांजा जप्त केलो. या प्रकरणात अक्षय वाडेकर वय 27, तौसिफ नदीर अहमद अलगावकर वय 22, साहिल अनवर शेख वय 21 आणि राजेश दयाशंकर यादव वय 23 हेमकां अटक केली. 4 जाणांक न्यायालया मुखार हजर करून न्यायालयान तांकां न्यायालयीन कोठडी दिल्ली आसा. जिल्हा पोलीस अधीक्षक दीपन एम, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कृष्णमूर्ती जी, दांडेली उपविभागाचे DYSP शिवानंद मदरकंडी आणि CPI शिवानंद अंबिगेर हेमगेल्या मार्गदर्शना सकल ही कारवाई केली. शहर पोलीस ठाण्याचे PSI अमीन अत्तार आणि किरण पाटील हेमगेल्या नेतृत्वा सकल ही कारवाई केली. या पथकात ASI मंजुनाथ देमट्टी, मेहबूब निंबूवाले हेमचे सहित पोलीस कर्मचारी सहभागी झाले. हे प्रकरण दांडेली शहर पोलीस ठाण्यात NDPS कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल केला असून या यशस्वी कारवाईबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षकान कारवाईत सहभागी पोलीस पथकाचे कौतुक केले. भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचा संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही. घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचं खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व आसा. तर आदेश स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. शाळेच्या आवारात एक व्यक्तीची आत्महत्या. ध्वजाच्या दोरान गळफास. कारवार शहरातल्या कोडीबाग हांगा स्वामी विवेकानंद शाळेच्या आवारात एक मनशान शाळेच्या ध्वजाक बांदिल्ल्या दोराचो वापर करून गळफास घेऊन आत्महत्या केल्ली घटना घडली. सतीश श्रीधर नंबियार वय 43, रावतो कोडीबाग अशें मृत मनशाचे नाव. गेल्ले कितलेशे दीस तो मानसीक तणावात आशिल्लो अशी माहिती मेळ्ळा. आत्महत्येचे नेमके कारण अजून स्पष्ट जाले ना. फाटल्या 23 वर्सांच्यान अपत्य नाशिल्ल्याचे दुःख तशेंच कर्जाच्या समस्येमुळे तो त्रासात आशिल्लो अशी प्राथमिक माहिती मेळ्ळा. घटनेची माहिती मेळताच शाळेचे कर्मचारी आणि विद्यार्थी मदीं भयाचे वातावरण तयार झाले. कारवार शहर पोलिसांनी घटनास्थळाक भेट देऊन पंचनामा केलो
आत्महत्येचे नेमकं कारण स्वच्छतेसाठी पोलिसांनी तपास सुरू केला असून कारवार शहर पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल केले असा. शरावती बोटिंग सुरू करच्या पहिले नियमाप्रमाणे सगळी व्यवस्था करात, नाजाल्यार आंदोलनाचो इशारो. कारवार. होन्नावर तालुक्यात शरावती पर्यटनातली बोटिंग सेवा 1 सप्टेंबरच्यान सुरू करच्या पयलीं प्रशासनान सगळी व्यवस्था नियमाप्रमाणे करचे, नाजाल्यार परवानधारक बोट मालक, चालक संघ आणि नागरिकां वांगडा आंदोलन करतो इशारो सामाजिक कार्यकर्ते आणि वकील विक्रम नाईक हेमी दिलो. शरावती बोटिंग मालक आणि चालक संघान घेतलेल्या पत्रकार परिषदेत तेमी उलयताले. शरावती पर्यटना खातीर 110 बोटीक परवानो दिलो आसा आणि दर एका परवाना खातीर 20,000 रुपयांचे शुल्क घेतात. पण 150 पेक्षा जास्त बेकायदेशीर बोटी सुरू आसात, त्याची तेमी आरोप केलो. बेकायदेशीर बोटी बंद करणं, सगळ्या खातीर कायदेशीर व्यवस्था करची अशी मागणी तेमी केली. जिल्हा प्रशासनाच्या नियमाप्रमाणे काउंटर, टोकन व्यवस्था, निश्चित दर आणि CCTV कॅमेरे बसवचे अशी मागणी तेमी केली. पर्यटकाकडल्यान जास्त शुल्क घेतात असो बी तेमी आरोप केलो. ह्या वेळार रमेश गौडा, गोविंद गौडा, संघाचे अध्यक्ष गजानन गौडा, अंकुश गौडा हेंचे बरोबर संघाचे इतर पदाधिकारी हजर आशिल्ले. ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಸೇರಿದ ವಿಷಯ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ತಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿದೆ, ಹೊನ್ನಾವರ ಈಗ ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮದಲ್ಲಿ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಖ್ಯಾತಿ ಹೊಂದಂಥ ಸ್ಥಳ ಆಗಿರ್ತದೆ. ಈ ಬೋಟಿಂಗ್ ಶರಾವತಿ ನದಿ ದಂಡೆಯ ಬೋಟಿಂಗ್ ವ್ಯವಹಾರದಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರ ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮ ಇಲಾಖೆಯಿಂದ 110 ಬೋಟ್ನವರಿಗೆ ಅನುಮತಿ ನೀಡಿದೆ. ಆದರೆ ಅನಧಿಕೃತವಾಗಿ ಇನ್ನೂ ಸುಮಾರು 150 ಬೋಟ್ ತಿರುಗಾಡ್ತಾ ಇದೆ, ನಡೀತಾ ಇದೆ. ನಮ್ದೇನು ಪ್ರಶ್ನೆ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ, ಈ 110 ಬೋಟಿಂಗ್ ಏನು ಅನುಮತಿ ನೀಡಿದೆ, ಈ ಅನುಮತಿ ಆದೇಶದಲ್ಲಿ ಒಂದು ಆದೇಶ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಕೊಡುವಾಗಲೇ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಹತ್ರ 20,000 ರೂಪಾಯಿ ರಾಯಲ್ಟಿ ತಗೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಇದರಲ್ಲಿ 19ನೇ ನಂಬರು ಸುರಕ್ಷತೆಗಾಗಿ ಜೆಟ್ಟಿ ಮತ್ತು ಇತರ ಸ್ಥಳಗಳಲ್ಲಿ CCTV ಕ್ಯಾಮೆರಾ ಅಳವಡಿಸುವುದು. 20 ಜಿಲ್ಲಾ ಸಮಿತಿಯ ವತಿಯಿಂದ ಕೌಂಟರ್ ಅನ್ನು ಅಳವಡಿಸಿ ಕ್ಯೂ ಸಿಸ್ಟಮ್ನಲ್ಲಿ ಬುಕಿಂಗ್ ಮಾಡುತ್ತಿದ್ದು ಯಾವುದೇ ತಕರಾರು ಎತ್ತುವಂತಿಲ್ಲ. ಇದು ನಮ್ಗೆ ಬೇಕಾದದ್ದು. ಜಿಲ್ಲಾಡಳಿತ ಷರತ್ತು ಹಾಕಿದೆ, ಇಲ್ಲಿ ಷರತ್ತು ನೀವು ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಅಂತ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲೂ ಕ್ಯೂ ಸಿಸ್ಟಮ್ ಇಲ್ಲ. ಹೊರ ರಾಜ್ಯದಿಂದ ಅಥವಾ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದಿಂದ ಬರುವಂತಹ ಪ್ರವಾಸಿಗರು ಇಲ್ಲಿ ಬಂದರೆ ಇಲ್ಲಿ ಅಧಿಕೃತ ಯಾರು, ಅನಧಿಕೃತ ಬೋಟಿಂಗ್ನವ್ರು ಯಾರು ಗೊತ್ತಾಗೋದಿಲ್ಲ. ಈ ನ್ಯಾಷನಲ್ ಹೈವೇ ಮೇಲೆ ಬಹಳಷ್ಟು ಪೇಪರ್ನಲ್ಲಿ ತಾವೆಲ್ಲ ಹಾಕಿದ್ರೆ, ಇಂತೆಲ್ಲ ಬಹಳಷ್ಟು ಬಂದಿದೆ. ರಸ್ತೆ ಮೇಲೆ ಅಡ್ಡಗಟ್ಟಿ ವಾಹನ ಸಂಚಾರಕ್ಕೆ ಅಡೆತಡೆ ಆಗೋದು, ಅಥವಾ ಅವರಿಗೆ ಬೈಕ್ನವರಿಗೆ ಏನೋ ಹೊಟ್ಟೆಪಡೆಗೇನೋ ಮಾಡ್ತಾರೆ, ಅವರಿಗೆ ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಅಪಘಾತ ಆದಲ್ಲಿ ಅವ್ರ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ हानी संभव बाळ ಇದೆ. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच प्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कानेरी न्हंय ओलांडणं, हॅस्कॉम कर्मचाऱ्यांचो जीव घेणो प्रयत्न, केलोली गावात परत वीज पुरवठो. कारवार. जोडा तालुक्यातल्या कानेरी न्हंय सध्या मुसळधार पावसामुळे भरून वाहती असा. असल्या परिस्थितीत पूल नसताना सुद्धा केलोली गावचो खंडित वीज पुरवठो सुरळीत करण्यासाठी ग्रामस्थ आणि हॅस्कॉम कर्मचाऱ्यान जीव धोक्यात घालणं, भरिल्या न्हंयतल्यान विद्युत उपकरण दुसऱ्या किनाऱ्याचेर व्हयली. तेमगेल्या या प्रयत्नामुळे गेल्या 15 दिवसाच्यान काळकाळात आशिल्ल्या केलोली गावात परत वीज पुरवठो मेळ्ळो. राज्याच्या सीमावर्ती भागात
गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असा केलेली गावात वीज पुरवठा करतो ट्रान्सफॉर्मर सुमार 15 दिवसा पहिले बिघडिलं. याबाबत हेस्कॉम विभागाक माहिती दिली. मात्र कानेरी न्हंयेक पूर आयिल्ल्यान तशेंच न्हंयचेर पूर नाशिल्ल्यामुळे कर्मचाऱ्याक घटनास्थळा पावचे आणि विद्युत उपकरण दुसऱ्या किनाऱ्याचेर व्हरचे अत्यंत धोकादायक जाले. न्हंयेतल्या उदकाची पातळी थोडी कमी जाल्यानंतर हेस्कॉम कर्मचारी आणि ग्रामस्थान धाडसी पाऊल उचलले. भरिल्ल्या न्हंयेंतल्यान दोरीच्या सहाय्यान विद्युत ट्रान्सफॉर्मर ओढत दुसऱ्या किनाऱ्याचेर व्हयलो. नंतर आवश्यक दुरुस्तीचे काम पूर्ण करून केलोली गावातलो वीज पुरवठो पूर्ववत परत केलो. 15 दिवसापासून काळखात आशिल्ल्या या गावात वीज मेळिल्ल्यान ग्रामस्थान समाधान व्यक्त केले. मात्र पावसाळ्यात कानेरी न्हंय पार करण्यासाठी पूल नाशिल्ल्यान ग्रामस्थान जीव धोक्यात घालचे पडिल्ल्याचे या घटनेवेल्यान परत समोर आयले. या वेळार ग्रामस्थ वसंत गौडा, महादेव गावडा, संदेश गावडा, संतोष गावडा, चंद्र गावडा, नरेश गावडा, शामू गावडा तसेच हेस्कॉम विभागाचे मोला साहेब हेंचे सहित कर्मचारी उपस्थित आशिल्ले. कारवारात पहिल्याच वेळा फुटबॉल प्रतिभेचो शोध, युवा खेळाडूसाठी सुवर्ण संधी. कारवारच्या क्रीडा इतिहासात पहिल्याच वेळा कर्नाटक राज्य फुटबॉल संघटना KSFA आणि बोल्ड अँड डायनॉमिक स्पोर्ट्स क्लब हेमगेल वतीन टायगर IKF नम कर्नाटक फुटबॉल ट्रायल्सचे आयोजन केल्याची माहिती क्लबचे उपाध्यक्ष लिओ लेविस हेमी दिली. शहरातल्या जिल्हा पत्रकार भवनात शनिवार दिवसाक आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी उलोवप केले. या ट्रायल्सच्या माध्यमांतल्यान कारवार तसेच उत्तर कन्नड जिल्ह्यातले युवा आणि ग्रामीण भागातले प्रतिभावान खेळाडूक आपले कौशल्य दाखवण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध जातले. स्थानिक प्रतिभाक सातत्यान प्रोत्साहन दिवचो क्लब फुटबॉलाक प्राधान्य दिते असून खेळाडूक प्रशिक्षण, मार्गदर्शन तसेच आवश्यक मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिवसाठी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगले. या पत्रकार परिषदेत अध्यक्ष PV प्रजित, उपाध्यक्ष एंथनी डी कोस्टा, समन्वयक सॅमसन जॉन डी सोदा, सचिव अकिल फर्नांडिस, संयुक्त सचिव क्रिस्टोफर डिसेल्वा, खजिनदार अल्फोन्सो फर्नांडिस तसेच नोएल कोयलो उपस्थित आशिल्ले. घर बांधतो असो वा घरात नवरंग दिवचो असो, प्रत्येक गरजे खातीर एकाच विश्वासू ठिकाण PC महाजन, दुर्गादेवी देवस्थान रस्तो, सदाशिवगड, कारवार. आमकडेन मेळटा दालमिया सिमेंट, बिर्ला ओपस पेंट कंपनीचे व्हरायटीज ऑफ पेंट्स जसे इंटिरियर, एक्सटिरियर आणि वॉल पेंट्स तसेच उत्तम दर्जाचे पेंट्स, ब्रश, रोलर्स आणि सगळे पेंटिंग ॲक्सेसरीज. टाइल्स बसोवच्याक बर्जर टाइल्स एडेसिव्ह आणि वॉटरप्रूफिंग सोल्युशन उपलब्ध असा. आमकडे होम विजिट सर्व्हिस बी उपलब्ध असा. अधिक माहिती खातीर वा ऑर्डर दिवचे खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. PC महाजन, विश्वास आणि गुणवत्ता. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.